सगळे तोंडात घालतालो तुमच्या व्हडली व्हड बॅग बिग घेऊन गेले ते आणि असं चिरमुल्या पोती पोती किती करून आणले सगळ्या पाशी गरीब हे स्वतः गाडी मुका पैसे नाही तोंड खोटलो गरीब म्हणजे तोंड खोटलो हे बरं अरे बॅग घे तुम्ही पोचलो काय सगळे माणसापासून तुझ्या भाईले कोण गेला तर चैर तुझ्या सोबत ती घेता ती भाईला जितीला ना आम्ही चितापू तुम्ही घेता जितीला आम्ही चितापू तू आता ट्रेनिंग आहे दहावी मारतोय तू डेढ पासून वाढतोय असतो ही बाय घरात ऐकली असता मग सांगतो त्याच्या बायला घरात ऐकली सोड असतो आता वेळ कोसो बदललो बेळाक मुदीन दवरून सोदीच्याने नशिबा सुख दुःख मुनच्या भेवता ताच्या कोरड्या पोरमोळे चित्र जाऊन सुद्धा रोगोम जायला देव माळे चित्रानी कोण बोला जाईल कोणे एकूण सोडून पुरो दोन सोडू काय तुम्ही स्वतः पडायेन पोता तुरो काळजाचो कुटो जगलो जाला शिरो कोरमानो कान बुट्टा संसार करो सोनी नाका वेळ मेवोकरा वेळाचलो जियेता एक सुरो दोऱ्यातो यात्रेकारांनी वाट सुरो सांगात सोनी नाका वेळ मेवोकरा वेळाचलो जियेता एक सुरो दोऱ्यातो यात्रेकार आणि वाटसुरो संसारान मुनीस यात्रेकार आणि वाटसुरो